बेच चालत नाही रोजा. गरमी काही इतकी नाही. कमी आहे नाही. माशाल्लाह बेच चालू आहे. असंच चाललं तर काय पुरा रमजान आपण इंशाल्लाह रोजा धरणार इंशाल्लाह. रफिक भाईचा फोन आहे. बघ उचल. बोलायला हाँ रफिक भाई सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. अरे कोण कोण आहो तुम्ही? मी आहे, वशीम आहे आणि उसामा पण आहे. जरा येतो का घरा, काम आहे. खे घरा. काय रे? या बेगून या. हाँ ठीक है ठीक है. हाँ ठीक है येतो. ये 5 मिनट. हाँ येतो. काय करायचं आहे? काय इतका एकदम अर्जंट बोललो? आज आमच्या दादीची फाते आहे. ही बिर्याणी जरा गरिबांच्यात वाटली असते ना तर बेस झाला असता. ठीक आहे चालेल, नेतो आम्ही. जेव्हा जित्ती होती तेव्हा तिला टायमावर जेवण नाही दिले आणि आता मेले तेव्हा गावाला जेवण वाटतं ते. हात जर जेवण ती जित्ती असताना दिले असते ना तिला तर म्हातारी आज 3-4 वर्ष जास्त जगली असती. तो दोस्त कदर करनी है तो जीते जी करो, मरने के बाद तो पराये भी रो देते हैं, और आज शरीर में जान है तो देखते नहीं है लोग, जब शरीर से जान निकल जाएगी तो कफन हटा हटा के देखेंगे लोग.